मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी या चॅनल आणि डेली ब्लॉग मध्ये. तर पाऊस हा रात्रभर कंटिन्यू आहे कालपासून. वा, पडू दे. पाऊस पाहिजे होता ना, आता पाऊस आलाय. तर चला नाश्ता करायचं, ऑफिसला जायचं ना. ऑफिसवरून आलं तुम्हाला परत भेटायचंय. तर चांगला पाऊस आहे, पाणी बिणी सगळीकडे भरलेलं. तर आता न्यूज बघितल्या सकाळी, टाकी नाका वगैरे सगळं जाम झालेलं. बघायला पाहिजे. बारीक आहे आता केवढा जोर नाही. ठीक आहे, बारीक आहे. तर चला जाऊया ऑफिसला, जरा नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. आणि ऑफिसवरनं आला भेटूया 100%. आणि आमची इकडं बघा रुसले बघा, हे आमचे रुसले बघा, रुसले हे रुसले. हे आमच्या स्कूलची बॅग आमच्या पिल्लूची. हा बघा आमचा. दाखवू तुम्हाला, लाईट लावून दाखवू. हा बघा रुसला ग बाई मला. चल हा मग असेल चल चल पाऊस दाखवू. चल पब्लिकला पाऊस दाखवूया. चला मित्रांनो, बोल मित्रांनो. गावाला जायचंय मासे पकडायला. हे खाली नाही उतरायचं बोललेत. पिल्लू आमचा पाऊस दाखवतो बघा, कसला पडतोय ना पाऊस. पिल्लू कुठं फिश आहे? अरे भाई झाड वाकलं. आमच्या इथं आताची न्यूज खबर, ताजी खबर. झाड आमच्या इथं वाकलेलं आहे. आमच्या हेवी पावसाने झाडाच्या फांद्या वाकलेल्या आहेत कुंडीमधल्या. तर चलो नंतर भेटू, संध्याकाळी भेटू काहीच. संध्याकाळी भेटतो 100. आपल्याला शूट करायचं आज, डान्स करायचंय. करायचं रे. तर मित्रांनो, ऑफिसवरून आलोय घरी आणि इकडे चालू आहे आमच्या पिल्लूची धडपड चालू आहे. हे बघा आणि आता एक करणार आहे शूट. तर तुम्हाला आपल्या शॉर्ट्स आणि इंस्टाच्या रील मध्ये आणि फेसबुकच्या रील मध्ये पण दिसेल. तर हा बघा हे मस्त हा खुश झालाय. झालं जमतोच की नाही. बस कर गप आता. तर ऐक तर आता होणार आमचं शूट. हा बघ काय ऐकणार नाही, नंतर बोलूया आपण. तर शूट होणार आहे आपला मस्त म्हणजे नाचायचा. तर त्यासाठी पिल्लूला पण थांबवलंय. तर करूया शूट स्टार्ट. आणि आपण बघूया बॅकग्राऊंड मध्ये मला वाटलं म्युझिक असेल, त्यामुळे कपड्या घेऊ. तर 5 मध्ये दाखवायचं मी करतो 100%. पण दाखवलं तर तुम्ही शॉर्ट्स मध्ये आणि रील मध्ये यावं, म्हणून थोडस दाखवा, एकदम थोडस. म्युझिक झाली की लगेच तू बघायचंय सगळं आमच्याकडे. अशी नजर पिल्लू गाणं वाजलं असं नीट बस. तिकडे नको बघू, तिकडे नको बघू. चालू करू. मामांचा रिएक्शन नाही दिसत आहे. हे चाललं ना म्हणजे इकडे आईकडे बघायचं, आईकडे बघणार. बस का मामांचं रिएक्शन लगेच म्युझिक चालू झाले ना. हे लावतो बाबांना. कॅमेरा नको बघू, इकडे बघा. आई पहिलं खाली बघायचं. गाणं चालू भाई ऍक्शन का? पहिले खाली वर 1 मध्ये घेऊ का 5 मध्ये घेऊ? पण असं भाई 1 मध्ये घेऊ 5 मध्ये घेऊ? किती मध्ये बसतो? थोडं तुम बॅक बिग कट होते तुझे आणि अरे भाई तुझे आणि शिवची थोडी बॅक कट होते, चालेल ना? शिव दिसतोय ना इकडे मध्ये. शिव जरा पुढे या. हा म्युझिक लागलं तू सांग. हा मामा थोडं मामींच्या साईडला आहे ना. स्टार्ट बोला. हा असं. हा चालू आहे. थांब परत आता 1 2 स्टार्ट. अरे काम परत घे. म्युझिक लागलं की आईला बघायचं, गाणं लागलं की आईला बघायचं, आईच्या डोळ्याला. ठीक आहे, पहिले तुम्ही खेळा तर आपण खेळूया. गाणं लागलं का आईकडे बघायचं, आम्ही बघू सगळी. हा एक साथ सगळे. पहिलं खेळा तर. ओके. हा शिवला सोडलं घरी. चला बाय कर. उद्या भेटू. सांग उद्या भेटूया. आणि व्हिडिओ बघा बोल. आम्ही नाचलो मजबूत, नजूत नाचतो. बाय बाय कर. तर मित्रांनो, झाला आपला एक शूट जो आपल्याला करायचा होता.
तो काय शूट आहे, धमाल केले, पिल्लूनी फुल नाचलाय, मजा केली. तो आपल्या यूट्यूबला शॉर्ट्समध्ये एफ बीला येईल आणि इंस्टाला येईल. आणि एफ बी आणि इंस्टाला फॉलो नसेल केलं तर जाऊन करा. तिकडे पण आपले डेली व्हिडिओ चालू आहेत आणि इकडे पण चालू आहेत, सगळीकडे चालू आहे. एफ बीला पोस्ट पण चालू आहे. तर छान झाला आहे व्हिडिओ, शूट झाला आहे नाचायचा. पिल्लूनी जे धमाल केले अप्रतिम आहे. फक्त ह्याच्यात नाही दाखवलं कारण कॉपीराईट आहे. तर थोडीशी जी स्टार्टिंग आहे ती फक्त असेल, ती बघा. त्याच्यावरनं थोडं गेस करा काय काय आहे, तर कमेंटमध्ये सांगा नक्की कसली व्हिडिओ असेल. तुम्ही जर खरं गेस केलात तर बघूया. जे कोकणातले असतील ते नक्की गेस करतील. तर बस एवढंच क्लू. पुढचा क्लू तुम्हाला त्या शॉर्ट्समध्ये कळेलच. लवकरच एडिट करून छान प्रकारे मी टाकेन, मग समजेल तो शॉर्ट्स कसला एडिट झाला आहे. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब, तिकडे फॉलो करून टाका. इंस्टा आणि फेसबुकची आय डी डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.